नमस्कार, मी लतिका निंबाळकर. माझ्या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला शेपूची भाजी झटपट बनवून दाखवणार आहे आणि ती पण मुगाची डाळ टाकून. तर त्यासाठी बघा, ह्या 2 पेंड्या मी नीट करून घेतलेल्या आहेत, त्यांना स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत. बघा, भाजी कशी नीट करायची त्याची पण रेसिपी दाखवलेली आहे. रेसिपी बघितली की प्लीज लाईक करा आणि कमेंट करत जावा. कढाई गरम करत ठेवली, त्यामध्ये तेल टाकून घ्यायचं. 1 चमचा तेल आणि कडक गरम होऊन द्यायचं. तेल गरम झालेलं आहे. अर्धा चमचा जिरं, छोटा अर्धा चमचा जिरं टाकायचं आणि 1 गड्डी लसूण बघा असं तुकडे करून घेतलेले छोटे छोटे. आणि लसूण चांगला भाजून द्यायचा पहिला. लसूण बघा असा भाजलेला आहे, जास्त लाल करायचा नाही. त्याच्यामध्ये 1 मोठ्या आकाराचा कांदा मोठा मोठा कापून घेतलेला आहे. कांदा भाजून घेऊया आपण. कांदा बघा हलकासा भाजलेला आहे, त्याच्यामध्ये हिरवी मिरची टाकून द्यायची. ही अर्धी तिखटवाली आहे आणि अर्धी बिन तिखटाची आहे. आता ही दोन्ही चांगलं भाजून द्यायचं, म्हणजे कांदा आणि मिरची चांगली भाजली जाईल. आता कांदा आणि मिरची बघा चांगली भाजलेली आहे, अशा पद्धतीत भाजून घ्यायची, म्हणजे भाजीला नाही चव 1 नंबर येते. आता ह्याच्यामध्ये भाजी टाकून घेऊया. भाजी 2 ते 3 पाण्यानं बघा स्वच्छ धुतलेली आहे. आणि जास्त भाजी कधी बारीक कापायची नाही. बघा देठा सकाळी घेतलेली आहे, तुम्हाला देठं दिसत असते. आता एक मोठ्या 2 पेंड्या आहेत, त्या हलवून हलवून मग टाकायची. एकदम सगळी टाकली तर हलवता येणार नाही, मग थोडी थोडी टाकायची आणि हलवून घ्यायची. भाजी बघा मिक्स करून घेतलेली. ही मोठ्या 2 पेंड्या आहेत बघा, भरपूर भाजी आहे ही. आता ह्याच्यामध्ये ना मुगाची डाळ बघा 10 मिनटं भिजत घातली होती आणि 50 ग्रॅम मूग डाळ आहे. कमी जास्त करू शकता तुम्ही, कारण भाजी जास्त असल्यामुळे मी ही 50 ग्रॅम डाळ टाकलेली आहे. आता हे आपण सगळी मिक्स करून घेऊया. डाळ टाकल्यानंतर बघा मिक्स करून घेतले. आता ह्यात मीठ टाकायचे आपल्याला. आणि ही भाजी कशी तुम्ही मीठ नंतरच टाकत जावा आणि भाजीचं पाणी पूर्ण नितळायचं, नाही तर मग भाजी ना चिकट चिकट होते अशी एकदम वल्ली वल्ली झाल्यागत. तर चवीप्रमाणे मीठ टाका. आता ही भाजी आपण फास्ट गॅसवर केलेली आहे. आता एक आपल्याला झाकण वगैरे काहीच ठेवायचं नाही भाजीला, अशी थोड्या थोड्या वेळानं हलवून घ्यायची. मस्त होते एकदम भाजी. मीठ टाकल्यानंतर बघा एवढं पाणी सुटतं भाजीला. भाजी जर नितळून घेतली की नाही की मग जास्त सुटत नाही. आता ह्याच्यामध्ये बघा भाजी मस्त होते एवढ्या पाण्यामध्ये आणि जास्त वल्ली वल्ली होत नाही आणि एकदम छान लागते बघा अशी चवीला. आता आपण ही फास्ट गॅसवर अशीच होऊन देऊया आणि एक थोड्या थोड्या वेळानं अशा फक्त हलवत राहायची, खालची वरची खाली करायची, मग होऊन जाईल भाजी. बघा हे बघा भाजी झालेली आहे आणि झटपट होते, जास्त वेळ लागत नाही, काय नाही, मस्त अशी झालेली आहे. बघा सुट्टी सुट्टी झालेली आहे, चिकट वगैरे होत नाही. आणि अशी भाजी कशी माहिती आहे का, सकाळी जरी बनवली तर संध्याकाळपर्यंत राहते, खराब वगैरे होत नाही अजिबात. जर अशा पद्धतीची जर रेसिपी जर तुम्हाला ही आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.